नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारच्या कोळगे कृष्णापूरच्या श्री विठोबा रुक्माईची वारी 14 जुलै ते 16 जुलै पर्यंत गावागावात पालखी दर्शन कार्यक्रम. कारवारच्या कोळगे श्री क्षेत्र कृष्णापूरच्या श्री विठोबा रुक्माई देवालया आषाढी एकादशी निमित्तान श्री विठ्ठलाचे वारकरी श्रीच्या पालखी मिरवणुकीत गावागावात दर्शनाचो कार्यक्रम आयतवार 14 जुलै ते 16 जुलै पर्यंत संपन्न जातलो. त्या निमित्तान श्रीची नूतन पालखी केल्ली असून शनिवार 13 जुलैक सदाशिवगडच्या आचारी वाडा श्री प्रसाद मडकईकर हेमगेल निवासस्थानाकडच्यान श्री दुर्गादेवी आवारात मिरवणूक काढून सदाशिवगड बाजार शिवाजी चौक मार्गान श्री महामाया देवस्थानातर्फे पूजा करून बंगलेवाडा श्री मारुती देवस्थान बिडतुळबागच्यान कृष्णापूर श्री विठोबा रुक्माई देवस्थानात असंख्य अशा भक्तांच्या उपस्थितीत आगमन झाले. आयतवार 13 जुलैक सकाळी 8 वाजताना या पालखीची पूजा जावन तेतूत श्री विठोबा रुक्माईची उत्सव मूर्ती विराजमान जावन 8:30 वाजताना देवस्थानाच्या आवारांतल्यान पालखी मिरवणुकीचे प्रस्थान जातले. या पालखी मिरवणुकीचो मार्ग कोळगे महारंगणी देवस्थान, अस्नोटी बाजार, श्री रामनाथ देवस्थान, श्री हबस्थान पेड, मारुती आणि शिवनाथ देवस्थान, मड्डामक्की, गणेश पार्क भगतवाडा, श्री गणपती रमणनाथ देवस्थान भगतवाडा, पिप्पळगिरी, सातेवाडा, सावंतवाडा, अस्नोटी बाजार कृष्ण मंदिर, गणपती देवस्थान आरव, थोरलेबाग मारंगणी मार्गान होसाळी वीरदेव मार्ग, श्री महादेव देवस्थान होसाळी, दुमशिट्टा, थोरलेबाग मार्गान गिंडीदेवी आरव महामाया देवस्थानाकडेन या मार्गान मुकडाबाग, मुडगेरी श्री शिवनाथ देवस्थान मार्गान आंगडी शिवनाथ देवस्थान, शेजेबाग श्री सिद्धिविनायक देवस्थान माजाळी. नंतर भजन आणि रात्रीचो त्या दिवसाचो मुक्काम. सोमार 15 जुलैक सकाळी 8:30 वाजताना सावंतवाडा माजाळी, माजाळी बाजार, सैलवाडा, शेजेबाग, सानमुडगेरी, कोठार श्री बेताळ देवस्थान, नंतर रामनाथ मोंड मार्गान बावळ तसेच बिरदेव देवस्थान गांवगिरी, अगरकट, चिंचेवाडो, काजूवाडो, श्री क्षेत्रपाल देवस्थान, मनावाडो, पुरुषोत्तम सभागृह नागपोंड, होनेगजीन, जगावाडा, सुक्रूवाडा, बेतनाईकवाडो, गारशेवाडो ते बर्गेबीर देवस्थान देववाडा आणि भजन आणि रात्रीचो त्या दिवसाचो मुक्काम. मंगळवार 16 जुलैक सकाळी 8:30 वाजताना श्री दुर्गादेवी देवस्थान सदाशिवगड, तारीवाडा, सदाशिवगड बाजार मार्गान शिवाजी चौक, गणपती देवस्थान ब्रह्मवाडी, आचारीवाडा, कोंकणवाडा श्री निराकार देवस्थान, राजेकनबाग मार्गान श्री महामाया देवस्थान, नंतर कळसगिरी श्री महादेव देवस्थान, परत महामाया देवस्थान मार्गान देसाईवाडा, मारुती देवस्थान बंगलेवाडा, बिडतुळबाग, हळेबाग, सकल कोळगे, घरवई देवस्थान, निमाणेकडेन श्रीची पालखी कृष्णापुरात आगमन जावन दिंडी आणि पालखी दर्शनाच्या कार्यक्रमाची समाप्ती जातली. या 3 दिवसाच्या पालखी मिरवणुकीत तेमतेम गेल्या मार्गाच्या भाविकांक पालखेक खांद मारून फुडले मार्गाच्या ठिकाणावर होऊन पावयचे असे आयोजकातर्फे कळयला. या सगळ्या गावात
त्या गावच्या अंतराच्या वेळेनुसार भाविकांक श्रीच्या पालखेच्या दर्शनाक आरती दिवूक इच्छुकान हजर रावचे। तसेच 17 जुलैक आषाढी एकादशी उत्सवाक हजर रावचे असे आयोजकांन कळयला। आषाढी एकादशी निमित्तान 21 जुलैक सदाशिवगडच्या छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ हेमी रस्सी खेच म्हणल्यार राजू ओढची शर्यत चिखलकाल्यात खास आयोजित केला। ज्या कोणाक या खेळात भाग घेवचो आसा त्या टीमीन 1000 रुपये भरून 20 जुलैक सांजेर 5 वाजतापर्यंत नाव नोंदणी करची असे आयोजकांन कळयला। आषाढी एकादशीच्या निमित्तान श्री विठ्ठल पालखी आम्ही आज सगळ्या भाविकांन आणि सगळे भक्तगणांन गांव सगळ्याला ही 1 रुपये धन घेऊन 1 लाखापर्यंत मूल्य या कोण देणगी देऊन घेऊन ही आम्ही आज नवीन पालखी आज ह्या विठ्ठल रुक्माईसाठी बांधून आणली जाता आणि आज ती नवीन आम्ही आज ती यापुढे प्रसाद मडकईकरण सदाशिवगड आणि त्यांनी बनवली ही पालखी आज आम्ही हिंगा श्री क्षेत्र कृष्णापूर विठ्ठल रुक्माई देवता धाण दवरली जाता आणि फाल्यां 14 जुलै 2024 हेची आम्ही मिरवणूक पुराय आमगेल्या अस्नोटी धन घेऊन अस्नोट्यान ती सुटिल्ली आम्ही पुरा आमगेल्या अस्नोटी गांव आरोव गांव खोटेबा गांव मुरगेरी मादाळी त्यांचा गांवगिरी सदाशिवगड त्यांचा तालीवाडा कणसगिरी हेच्यान 4 दिसाची मिरवणूक आम्ही श्रीकृष्णाक दारोज हेका विठ्ठल रुक्माईक आम्ही दारोज जाली सगळ्याले ही अंगणात आज तुमका पांडुरंगाची भेट जातली तुम्ही सगळ्यांना ही हेजो आरती घेऊन सवाशिनी उरू बाळू कोणी उरू आमका एक पालखेचो 16वा 4 दिसात मेळीत आसा आम्ही ती ऑपॉर्च्युनिटी कोणी सोडू जायना ते आम्ही भाविकांक भक्तगणांक आनंदान तोरण बांधून घेऊन तेजे आरतीचे ताट दिवचे अशें हांव सगळ्या विनंती करते आसा आणि पांडुरंग तुमगेल्या भेटीक दारो जाली येता ही बी आम्ही तुमकडे घेऊन येता म्हळ्यार तुमगेली ही एक पुण्याई आणि पांडुरंग तुमका भेट समक्ष दिता म्हळ्यार पळय आज आम्ही कितका म्हळ्यार कित्येक वर्स आम्ही पंढरपूर पर्यंत जाले बी भरपूर लोक आसात त्या निमित्त पंढरपुराचो पंढरीनाथ तुमगेल्या दारार येतलो आणि तुमगे गांवान तुमगेले दर्शन घेतलो तुमगे सुख समाधानाचे तुमगे जे कितें आसा जे एक समाधान उरू सुख समाधान उरू घरात उरू लग्न मंडपांत उरू जमनीत उरू हे तुमकां जे पांडुरंगा कडेन ती किती सांगचे आसा ती मागणी तुम्ही सांगून घेवन पांडुरंगाक पुरा आरती तुमगेल्या एक खांदाचेर घेवन ह्या तोरणांतल्यान त्या तोरणांतल्यान ह्या तोरणांत सगळ्यांनी हे गांव बाबणान तेका पालखेचो खान मारचो आणि खान दिवचो हेजे बद्दल आमी सगळ्यांक विनंती करता आणि अशेंच आमकां मुखार ही विनंती आसा की ही पालखी पुरा कंप्लीट जाली ना तेका आमगेले सगळ्याले ही विनंती जर कांदी घालचेची विचार करत आसा त्या निमित्त तुमकां कोणाक ही विनंती आसा की कोणी ही जर कांदी जर दिता आपूण कांदी दिता त्या पालखेक तुमी मारा म्हणले जाल्यार आमगेले भक्तगण आणि भाविक आणि आमगेले मेंबर सगळे ही तयार आसात की तुमकां कोणाक ही एकट्याकय दिवच्यात नाल्यार तुमगेल्या सगळेय पैशांनी आमकां अजुनूय ही पैशाची गरज आसा की कोणाच्या कांदी मारची म्हणून सगळेय भाविक भक्तगण गांव गांवकरण म्हणचे आसात त्या बद्दल तुमगेली ही पुरेपूर इच्छा हो पांडुरंग तुमगेलो कंप्लीट करू आणि तेजो कांदेचो पालखेर बसू अशें हांव तुमचे कडेन सगळ्या कडेन विनंती आसा तुमी सगळ्यांना हात बांदून श्री विठोबा रुक्माई महाराज की बारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173 एडमिशन सुरू असा नर्सरी प्री KG LKG UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670
यल्लापुरात शास्त्री जड्डी ग्रामात सकाळपराक एक वागूट लोकांच्या अंगणात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्र कैद। यल्लापूर कारवार जिल्ह्याच्या यल्लापूर तालुक्याच्या मंचिकेरी रान खात्याच्या व्याप्तीत शास्त्री जड्डी ग्रामात श्री नरसिंह हेगडे हेमगेल्या घराच्या अंगणात सकाळपराक एक वागूट हेकात तेकात फिरचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दृष्टी पडले। ही माहिती मिळताच घटनास्थळावर संबंधित रान खात्याचे अधिकारी येऊन परीक्षण केले। आहार शोधत जनवसती प्रदेशात येईल उरतले असो संशय रान खात्याने व्यक्त केला। सध्या पडच्या अरंदारी पावसान खाऊक काय मेळना जावन जनवसती प्रदेशात प्राण्याली धावपळ जाता असे मत तेमी उक्तायले। कर्नाटक राज्य माध्यमिक शाळा नौकर संघ कारवार घटका वतीन जिल्हाधिकारी मार्फत राज्य सरकाराक निवेदन। कारवार कर्नाटक राज्य नौकर संघाच्या उत्तर कन्नड जिल्हा घटका वतीन विविध मागणीचे निवेदन करून कारवार जिल्हाधिकारी मार्फत राज्य सरकाराक निवेदन दिला। अनुदानित प्रौढशाळेचे कर्मचारी शिक्षण संस्थेची समस्या 2006 नंतर नेमणूक झालेल्या अनुदानित आणि सरकारी नोकराक पेन्शन योजना खाली जागो भरती करचे, ज्योती संजीवनी योजना चालीक लावची, कन्नड माध्यम शाळेक अनुदान दिवचे, 7वें वेतन आयोगाची वर्दी मंजूर करची अशा अनेक विषयाची मागणी करून जिल्हाधिकारीक निवेदन दिला। या मागणेक मान्यता दिली ना जाल्यार पुढल्या उग्र आंदोलनाची रूपरेषा मांडून सध्याच पुढले पाऊल उचलतले असे निवेदनात नमूद केला, अशी प्रसार माध्यमाक माहिती दिला। कारवारच्या लंडन ब्रिजा लागी साखळी अपघात, 3 वाहनाची मोडतोड। कारवार शहराच्या लंडन पुला लागी 3 वाहनाचे साखळी अपघात झाली घटना घडली। राष्ट्रीय महामार्ग 66च्या कारवार बोगद्या लागी लंडन ब्रिजा बाजूच्यान येवच्या गोंय राज्याच्या नोंदणी आशिल्ल्या कार चालकान अचानक ब्रेक मारिल्ल्यान तेज फाटल्यान आशिल्ल्या कर्नाटक नोंदणी आशिल्ल्या तवेरा कारीन ब्रेक मारलो। तवेरा गाडये फाटल्यान आशिल्ल्या तेलंगणा नोंदणीची महिंद्रा कारीन नियंत्रण चुकिल्ल्यान तवेरा कारीक धडक मारली। तेन्ना तवेरा कार पुढल्या गाडयेक आदळन तिन्ही कारीची मोडतोड झाली। सुदैवान या अपघातात प्राणहानी जाली ना हे नशीब। घटनास्थळावर कारवार ट्रॅफिक पोलीस हजर जावन परीक्षण करून पुढलो क्रम घेतले अशी माहिती मेळ्ळा। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।